आमदारांनी रस्त्याच्या दिव्याखाली बसून अभ्यास करून त्यांनी राज्यघटना लिहिली. ती राज्यघटना आज अख्ख्या देशाला अख्ख्या जगाला त्यांनी आज देश जो चालत आहे तो त्यांच्या राज्यघटनेवरती चालत आहे एवढा त्यांच्याकडे आत्मविश्वास होता. आज चालू घडामोडी जर पाहिलं रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे त्यामध्ये हजारो लोक मरत आहेत बॉम्ब हल्ले होत आहेत परंतु आपले जे विद्यार्थी आहेत बाहेरच्या देशातून गेलेले आपल्या देशातून गेलेले जे युक्रेनमध्ये रशियामध्ये जे शिक्षण घेत आहेत ते विद्यार्थी बाहेर काढण्यासाठी माननीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक इशारा दिला त्यांना की आमच्या जे बाहेरच्या देशामधील जे विद्यार्थी आहेत ते बाहेर येईपर्यंत युद्ध थांबलं पाहिजे त्या विद्यार्थ्यांना दगा झाला नाही पाहिजे त्यांच्या शब्दाला किंमत होती त्यांचा आत्मविश्वास होता. चालू युद्ध 7 तास थांबवलं परंतु सगळे विद्यार्थी तिरंगा लावून बाहेर काढले याला म्हणतात आत्मविश्वास. हा आत्मविश्वास जर आपल्या स्वतःमध्ये असेल तर आपण काहीही करू शकतो कोणत्याही गोष्टीवरती मात करू शकतो. आज आपण या ठिकाणी भाषण करायला शिका यासाठी या ठिकाणी आलो आहोत पण आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे की कंसे सर जे आपल्याला शिकवतायत जे आपल्याला सांगतायत ते आपण ते करणारच आणि ते जर केलं तरच आपण यशस्वी होणार ही जर मनामध्ये असा जर मनामध्ये आत्मविश्वास असला तरच आपण भाषण करू शकतो हजारो लोकांच्या मनावरती राज्य करू शकतो. ते फक्त मानव आर्ट निर्मित भाषण करायला शिका या संस्थेमार्फत आपण करू शकतो असा आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे तरच आपण त्या हजारो लोकांच्या मनावरती राज्य करू शकतो. आणि जर यशस्वी व्हायचंच असेल जर यशस्वी व्हायचंच असेल तर आपल्यामध्ये पण तेवढा आत्मविश्वास पाहिजे तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे की आपण हे करू शकतो आपण जिल्हा परिषद जिंकू शकतो आपण पंचायत समिती जिंकू शकतो आपण ग्रामपंचायतचा पॅनल निवडून आणू शकतो हा आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे. नाहीतर आपण जर म्हटलं त्याला जिंकतो का नाही लोक मतदान करतात का नाही असं जर आपण आत्मनिर्भर म्हणजे आपण जर खचलो तर आपण कधीही यशस्वी होऊ शकत नाहीत. एक एक मतदार